we are very happy to announce our 7-day celebration of Srimad Bhagavad Gita Katha starting from 17th May in the morning, from the morning 9 a.m. till 10:30 a.m. It will start from Saraswati Mandir to Shanta Durga Temple. This journey will take us to spiritual, devotional, and community bonding. I'm sure our program includes Bhagavad Katha, Havan, Bhajan, Mahaprasad. We invite everyone to join us in this celebration of our rich heritage and spiritual growth. जैसे कि आप सभी जानते हैं कि हमारा भारत वह हमारे भारत की बहुत ही विशाल संस्कृति है और धर्म है। एज अ भारतीय हमें इस पर गर्व है। जहाँ पे स्पिरिचुअलिटी हमें सिखाता है एक दूसरे की मदद करना, एक दूसरे के साथ खड़े रहना और अच्छे काम करना, वहीं पे धर्म हमें सिखाता है हम कैसे अपने संस्कारों से जुड़े रह सकते हैं, परमात्मा से जुड़े रह सकते हैं और एक अच्छे इंसान बनने के काबिल बन सकते हैं। तो जहाँ पर धर्म और संस्कृति का मेल होता है वहीं पे ऐसे प्रोग्राम आयोजित होते हैं। और जैसे कि भगवान श्री कृष्ण ने कहा है, यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानम सृजाम्यहम्। जब जब इस धरती पर मनुष्य अपने संस्कारों से अलग होगा या कुछ वो भटकेगा अपने मार्ग से, तब तब मैं वहां पर आऊंगा और उसे सही मार्गदर्शन दूंगा। तो ये प्रोग्राम उसी से प्रेरित होते हुए दीपक जी ने और हमारी माँ दुर्गा ट्रस्ट ने और इस्कॉन टेम्पल वालों ने ये रखा है सभी को सही मार्गदर्शन पे दिखाने के लिए। So the details I am telling you right now. Please write 17th May Kalash Yatra from 9 a.m. till 10:30 a.m. Havan will start from 10:30 till 1:30 a.m. Bhajan Katha will start from 1:30 to 6 p.m. and Bhajan will start from 6 p.m. to 9 p.m. And from 18 till 23rd, the program will be as follows: Havan 8 a.m. till 12 p.m. Katha 1:30 p.m. till 6 p.m. Bhajan will start from 6 p.m. till 9 p.m. And we have a special program on 24th of May also. Our Havan will start sharp in the morning by 8 a.m. till 1:30 p.m. and Mahaprasad will continue from 1:30 p.m. till 6 p.m. And we have a special program from Askon Temple. They will start their program from 6 p.m. to 9 p.m. And we would like to inform you also that we have invited our dignitaries also like Sadanand ji, Shipar Nayak ji, Rohan Khonte ji, Damu Nayak ji, Mr. Kedar Nayak ji, etc. सगळ्यांक हे भागवत कथेक सामील जावपाक सोदता। आमचे दीपक रावत प्रभूजी आणि फॅमिली आसा पळय ती तेंच्यांनी गोंयान फर्स्ट टाइम भागवत गीताचे हे इन्विटेशन दिला सगळ्या लोकांक, सो सगळ्यांनी येवपाचे, लाभ घेवपाचो हाचो। आणि भागवत कथा ही फक्त कार्तिक म्हयन्यान जाता चड करून, आणि तेंच्यांनी अधिक मासाक येता ती, सो तेंच्यांनी चड करून ताचो लाभ घेवपाचो, गोंयच्या सगळ्या लोकांनी येवन ताचो लाभ घेवपाचो। कृष्णा हो आसा तो साक्षात एक आसा, सो त्या प्रमाणे दीपक रावत प्रभूजीन सगळ्या समितीक एकठांय केल्ले आसा की ही दुसरी समिती अशी आसा ती अशें ना, सो कृष्णा साक्षात एक आशिल्ल्या कारणान दीपक रावत प्रभूजीन सगळ्यांक घेतिल्ले आसा। सो दीपक प्रभू धन्यवाद करता हांव मना पासून, आणि ते आमचे पारंपरीक हरी बोल हरी बोल अशें म्हणटा। सो ते प्रमाणे पहिले आमचे सुरू जातले 17 तारखेक नगर संकीर्तन 9 ते 10:30 पासून, आणि ते नगर संकीर्तना बरोबरूच आमच्या बरोबर कलश यात्रा घेऊन आम्ही करतले हे नगर संकीर्तन। ताज्या बरोबर ते नगर कीर्तन 9 ते 10:30 थंयच्यान सरस्वती टेम्पल टू शांतादुर्गा टेम्पल पर्यंत आमी येतली, ओके, विथ कलश। मागीर ताजे उपरांत आमचे हवन चालू जातले ते 10:30 ते 1:30 पासून। ताजे उपरांत कथा आसतली, आमचे पंडितजी आयल्यात वृंदावना साकून, तांचे कडल्यान कथा आसतली 1:30 to 6 p.m. ओके, ताजे उपरांत भजन आसतले 6 p.m. to 9 p.m. 18 मे 23rd मे 18 मे टू 23rd मे हवन आसतले 8 ते 12 पासून,
ताजे उपरांत कथा जातली 1:30 to 6 PM. ताजे उपरांत भजन आसतलें 6 PM to 9 PM. ओके. तशेंच 24 मेक आमचे व्हडलो महाप्रसादाचो भंडारा म्हणटा पळय तसो आसतलो. सो फर्स्ट ताजे उपरांत मॉर्निंग स्टार्ट जातलें आमचे 8 ते 1:30 पासून हवन. 8 ते 1:30 पासून त्या दिसा हवन चालू जातलें. ताजे उपरांत 1:30 PM to 6 PM महाप्रसाद कंटिन्यू चालू आसतलो. तसोच मागीर आमचे इस्कॉन इंटरनॅशनल इस्कॉन सोसायटी हे करतली भजन आणि कथा करतली 6 ते 9 मेरेन. आणि आमी गोंयच्या मिनिस्टरांकूय बी आपयल्ले आसा. सो ते दिसा फर्स्ट दिसा नगर संकीर्तन करपाक श्रीपाद नायक येतलो ओपनिंग करपाक. ताजे उपरांत हो येतलो सदानंद तानाडीचो तो येतलो. ताजे उपरांत रोहन खंवटे येतलो. ताजे उपरांत दामू नायक येतलो. ताजे उपरांत केदार नायक येतलो. सो सगळे मिनिस्टरूय बी आमचे लाभ घेतले. सो प्रभूजीन आमच्या सगळ्यांक इन्व्हाइट केल्ले आसा आणि सगळ्यांक एकठांय येवचे की हिंदू जनजागृती अशें कितें म्हणटात पळय त्या प्रमाणे सगळ्यांनी येवपाचे आणि लाभ घेवपाचो. मी प्रतीक्षा दीपक रावत. मी सध्या गोव्यामध्ये राहते आणि गोवा ही परशुरामाची भूमी आहे. म्हणून आम्ही असा विचार केला की दरवर्षी आम्ही वृंदावनमध्ये वगैरे भागवत कथेचं आयोजन करतो. मग यावर्षी आम्ही असा विचार केला की आम्ही गोव्यामध्ये 20-25 वर्ष झाले आहोत. मग त्यामुळे आम्ही विचार केला की इथेही भागवत कथा ही झाली पाहिजे. भागवत कथा म्हणजे कृष्णाचे जन्मापासूनचे पूर्ण त्यांचं चरित्र आहे. त्याच्यामुळे ते प्रत्येकाने समजून घ्यायलाच पाहिजे. आणि 17 मे 2024 रविवार पासून ते 24 तारीख पर्यंत आमचा हा प्रोग्राम होणार आहे. हा सप्ताह होणार आहे. सर्व लोकांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा अशी मी नम्र विनंती करते सगळ्यांना. आणि 17 तारीख या दिवशी रविवार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून आमची कलश यात्रा आणि संकीर्तन स्टार्ट होणार, जे सरस्वती मंदिर वेरीम पासून शांतादुर्गा मंदिर पर्यंत काढण्यात येणार आहे. त्यामुळे यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते. आणि नंतर मग त्यानंतर आमचे पुढचे प्रोग्राम्स कलश यात्रा असणार, त्याच्यानंतर आमचे हवन असणार, त्याच्यानंतर कथा असणार, दुपारी संध्याकाळी आमचं परत संकीर्तन असणार. असा सगळा प्रोग्राम पूर्ण दिवस असणार आहे. 7ही दिवस असणार आहे. आणि शेवटी 24 तारीखला खूप मोठा महाप्रसादाचा ही प्रोग्राम आहे. तोही सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी याला पुरेपूर सहकार्य करावे अशी मी नम्र विनंती करते सगळ्यांना. नमस्कार. साडी येलो धोती घालू शकतं, नाही तर नॉर्मल जे आपलं ट्रेडिशन आहे ते फॉलो करायचं.